ऐसे अर्जुन ते अवसरी म्हणे श्रीकृष्णा अवधारी, परी ते मना नयेची मुरारी ऐकोनिया. हे जाणोनी पार्थ भ्याला, मग पुनरपी बोलो लागला, म्हणे देवो का चित्त या बोला ते तीची ना. अशा प्रकारे अर्जुन त्यावेळेस बोलला. देवाला म्हणाला, श्रीकृष्णा ऐक. परंतु ते कृष्णाच्या मनाला पटलं नाही. देवाला आपलं बोलणं पटलं नाही हे समजल्यावर अर्जुन घाबरला. मनातल्या मनात म्हणाला, देव या बोलण्याकडे का लक्ष देत नाहीत. थोडा विचार केला आणि पुन्हा देवाशी बोलायला सुरुवात केली. चिंतन. हा प्रसंग अतिशय महत्वाचा आहे. देव आपल्या बोलण्याकडे लक्ष देत नाही, किंबहुना देवाला आपलं बोलणं पटत नाही हे समजल्यावर अर्जुन घाबरला. या घाबरण्यातून अर्जुनाची योग्यता सिद्ध होते, आदर आणि प्रेम सिद्ध होतं. जग एकीकडे आणि श्रीकृष्ण एकीकडे. आपल्यावर देवाचं रागवणं चांगलं नाही. सर्व हानी सहन करता येईल, परंतु देवाची नाराजी सहन करणं शक्य नाही. याला जीवन म्हणतात. ज्याच्यावर आपलं प्रेम आहे त्याला आपण नाराज करू शकत नाही. हा प्रेमाचा धाक जीवनात असायला हवा. या प्रेमाच्या धाकातून भारतीय तत्वज्ञान जन्माला आलं. ज्याला हृदय नाही, प्रेम भावना नाही, त्याला या तत्वज्ञानात प्रवेश नाही. बुद्धीने तर्क केले जातात, सिद्धांताची गणितं मांडली जातात, समीक्षा केली जाते, परंतु हृदयातून निघालेला ध्वनी हृदयाला ऐकू जात नाही. आज गीतेचे शब्द सर्वत्र उपलब्ध आहेत. त्यातला ध्वनी ज्ञानेश्वरीत आहे. जो प्रेम जपतो, सांभाळतो, धाक पाळतो तो अर्जुन आहे. त्याच्या पंक्तीत जो बसू शकतो तीही कृपा करून संती अवधान द्यावे. हे रवी माझ्या चित्ती जे होते, ते मी विवरुनी बोलिलो येथे, परीनिके काय या परवते ते तुम्ही जाणा. हे रवी, माझ्या मनात जे होतं ते मी स्पष्टपणे बोललो. यात काय चांगलं आहे ते तुम्ही जाणा, अर्थात तुम्हाला माहित आहे. पै विरुजयासी ऐकिजे, आणि या बोलींची प्राण सांडिजे, ते एथ संग्राम व्याजे उभे आहाती. परंतु ज्याच्याशी वैर आहे, किंबहुना वैर पत्करलं एवढं ऐकलं तरी आम्ही प्राण सोडले पाहिजेत. तेच या युद्धाच्या निमित्तानं समोर उभे आहेत. आता ऐसे याते वधावे, की अभ्येरून या निघावे, या दोही माझी बरवे ते नेनो आम्ही. अशांचा वध करावा की यांच्या प्रेमामुळे इथून निघून जावं, या दोहोंपैकी कोणतं चांगलं ते मला कळत नाही. आम्हा काय उचित ते पाहता न स्फुरे येथ, जे मोहे येणे चित्त व्याकुळ माझे. आम्ही यावेळी नेमकं काय करावं याचा विचार केला तर योग्य त्याचं स्फुरण होत नाही, कारण मोहामुळे माझं चित्त व्याकुळ आहे. चिंतन. कार्पण्य दोषाचे अनेक अर्थ आहेत. द्वादश दर्शन कानन पंचानन श्री स्वामी काशिकानंद गिरीजी महाराज यांच्या सांख्य संदर्भ गीता प्रवचनमालेत आले आहेत. त्यात कृपयतीचा उल्लेख आहे, जो इथे पूर्णपणे शोभतो. कृपया पर्याविष्ठो कृपेचा आवेश झाल्यामुळे होणारे जे दोष आहेत त्यांना कार्पण्य दोष म्हणावेत. या दोषानं ज्याचा स्वभाव मारला गेला, नष्ट झाला, त्या अर्जुनाची ही कबुली आहे की माझा जो मूळचा क्षात्र स्वभाव, शस्त्र खाली न ठेवणे इत्यादी, तो कार्पण्य दोषाने नष्ट झाला. त्यामुळे स्फुरण होत नाही. स्फुरण हाच महत्वाचा भाग आहे. हा आतला आवाज आहे, तो कधीही दाबता येत नाही. दोषामुळे माझी अनिर्णित अवस्था झाली, स्फुरण बंद पडलं, चित्त मोहामुळे व्याकुळ झालं. त्यानं हा आवाज ऐकला पाहिजे, परंतु दूषित चित्तामुळे ऐकला जात नाही. हेच व्याकुळ चित्त सिद्धांताचा ध्वनी ऐकत नाही. प्रेमाच्या शब्दांचा ध्वनी हृदयाच्या कानापर्यंत जात नाही. न गेल्यामुळे जाग येत नाही. जाग आणण्यासाठीच गुरुदेव असतात. मग स्फुरण होतं, आतला आवाज येतो. ते स्फुरण मनाला नियंत्रित ठेवतं. सतत स्फुरणं हाच परमार्थ आहे. तिमिरावरुद्ध जैसे दृष्टीचे तेज भ्रंशे, मग पासीच असतान दिसे वस्तू जात. देवा तैसे मज जाहले, जे मन हे भ्रांती ग्रासिले,
आता काय हित आपुले तेही नेणे. अंधाऱ्या खोलीत दृष्टीचं तेज नष्ट होतं. अर्थात अंधारामुळे दृष्टीला काहीही दिसत नाही. सर्व वस्तू जवळच असतात, परंतु त्या पाहता येत नाहीत, किंबहुना दिसत नाहीत. त्याप्रमाणे देवा माझं झालं आहे. माझं मन भ्रांतीनं ग्रासलं आहे. आता माझं हित कशात आहे हे मलाच कळेना. तरी श्रीकृष्णा तू जाणावे, निकेते आम्हा सांगावे. जे सखा सर्वस्व आघवे आम्हासी तू. तरी श्रीकृष्णा आता तूच आमचं हित कशात आहे ते जाण. जे योग्य आहे ते आम्हाला सांग, कारण आमचा सखा सर्व काही तूच आहेस. तू गुरु बंधू पिता, तू आमुची इष्ट देवता. तूची सदा रक्षिता आपदी अमुते. तू गुरु आहेस, बंधू आहेस, पिताही तूच आहेस. याशिवाय आमची इष्ट देवता आहेस. संकटकाळी तूच आमचं रक्षण करतोस. जैसा शिष्या ते गुरु, सर्वथा नेने अव्हेरू. की सरितांते सागरू त्यजी केवी. ज्याप्रमाणे श्री गुरूंच्या मनात अनन्य शिष्याचा अव्हेर करावा असं कधीच येत नाही, किंवा सागर नद्यांचा त्याग कसा करू शकेल. ना तरी अपत्या ते माये, सांडून जरी जाये. तरी ते कैसे निजिये ऐके कृष्णा. आई जर तान्ह्या मुलाला सोडून गेली तर ते मूल जगेल कसं. देवा ऐक. भ्यालेला अर्जुन श्री गुरु मातेला मातृत्वाची आठवण करून देत आहे. तैसा सर्वापरी आम्हासी, देवा तूची एक आहासी. आणि बोलिले जरी न मनीसी मागील माझे. तरी उचित काय आम्हा, जे व्यभिचरे ना धर्मा. ते झडकरी पुरुषोत्तमा सांगाता. देवा सर्वोत्परी तूच एक आम्हाला आहेस. जर माझं आत्तापर्यंतचं बोलणं पटत नसेल तर आम्हाला जे उचित आहे आणि धर्माला विरुद्ध नसेल ते पुरुषोत्तमा आत्ताच सांग, लवकर सांग. हे सकळ कुळ देखोनी, जो शोक उपनला से मनी. तो तुझ्या वाक्या वाचुनी न जाये अनिके. हे सर्व गोत्रच पाहून जो शोक मनात उत्पन्न झाला आहे तो तुझ्या वाक्या वाचून, उपदेशा वाचून अन्य साधनानं जाणार नाही. हेथ पृथ्वी तल आप होईल, हे महेंद्र पद ही पाविजेल. परिमोह हा न फिटेल मानसींचा. जैसी सर्वथा बीजे आहाळली, ती सुक्षेत्री जरी पेरिली. तरी न विरुड ती सिंचली आवडे तैसी. यावेळी जरी सार्वभौम पदासह महेंद्रपद मिळालं तरी माझ्या मनातील मोह जाणार नाही. ज्याप्रमाणे संपूर्ण भाजलेलं बीज उत्तम जमिनीत पेरलं, हवं त्याप्रमाणे पाणी दिलं तरीही ते उगवत नाही. ना तरी आयुष्य पुरले आहे, तरी औषधे काही नोहे. हेथ एकची उपेगा जाये परमामृत. तैसे राज्य भोग समृद्धी, उज्जीवन नोहे ये बुद्धी. हेथ जिव्हाळा कृपानिधी कारुण्य तुझे. किंवा आयुष्य संपलं असेल तर औषधानं काहीही होणार नाही. हे जरी सत्य असलं तरी तिथे एकच परमामृत उपयोगाला येतं. त्याप्रमाणे राज्य, भोग आणि संपत्ती माझ्या मोहित असलेल्या बुद्धीला जीवन देऊ शकत नाही. हे कृपानिधे, फक्त तुझी कृपा मला तारू शकते. ऐसे अर्जुन तेथे बोलिला, तव क्षण एक भ्रांती सांडिला. मग पुनरपी व्यापिला उर्मितेने. अशा प्रकारे अर्जुन तिथे बोलला. त्यावेळी क्षणभर भ्रांतीमुक्त होता. पुन्हा त्याला भ्रांतीची लहर आली. की मज पाहता उर्मी नोहे, अनारिसे गमत आहे. तो ग्रासिला महामोहे काळ सर्प. माऊली म्हणतात, मला इथं वेगळंच वाटत आहे. कधी शुद्धीवर येतो तर कधी बरळतो. याचं हृदय महामोहरूपी काळ सर्पानं ग्रासलं आहे. अर्थात अर्जुनाचं हृदय हे विष व्याप्त आहे. सवर्म हृदय कल्हारी, तेथ कारुण्य वेळेच्या भरी. लागला म्हणून लहरी मांजेची ना.
हे जाणोनी ऐसी प्रौढी, जो दृष्टी सवेची विष फेडी, तो धावया श्री हरी गारुडी पातला की. अत्यंत नाजूक हृदय कमळाला ऐन कारुण्याच्या वेळी महामोहरूपी सर्व सर्प चावला, म्हणून त्याच्या लहरी थांबत नव्हत्या. विषाचा उग्रपणा भगवान श्रीकृष्णाच्या लक्षात आला. जो केवळ दृष्टीने विष उतरवतो, श्रीहरिरूपी गारुडी अर्जुनाच्या रक्षणाला धावून आला. चिंतन. साकार सर्प शरीराला चावतो, त्याचं विष संपूर्ण शरीरात भिनतं. एका एका अवयवावर ते ताबा घेतं. अर्जुनाचं नाजूक हृदय महामोहानं ताब्यात घेतलं. खूप सुंदर जीवनानुभव माऊलींनी इथे सांगितला आहे. हा अनुभव प्रत्येक माणसाला येतो. बुद्धीला माहित आहे की हे चुकीचं आहे, तरीही तो ते करतो, कारण त्याचं हृदय ऐकत नाही. मनुष्याला ज्ञान आहे, हृदय मोहानं ग्रासलेलं आहे. जाणीव असताना चुका होतात. आपण आपल्यावर नियंत्रण ठेवू शकत नाही, याला मोह म्हणतात. इथं ज्ञान निकामी असतं. अर्जुन म्हणतो, देवा आपली कृपा हवी, आपलं प्रेम हवे. हे कृपानिधे, मला तुझ्या प्रेमाची गरज आहे. मला जिव्हाळा हवाय. जिव्हाळा म्हणजे आतल्या खोल प्रेमाचा ओलावा. तैसिया पंडू कुमारा व्याकुळा, मिरवतसे श्रीकृष्ण जवळा, तो कृपा वशे अवलिळा रक्षील आता. रक्षण करण्याकरिता आलेला श्रीकृष्ण व्याकुळ झालेल्या अर्जुना शेजारी मांत्रिकाप्रमाणे शोभू लागला. अर्जुन प्रेमाच्या अधीन झालेला कृपावंत आता अर्जुनाचं सहज रक्षण करील. म्हणून तो पार्थू मोहफणी ग्रस्तू, म्या म्हणितला हा हेतू जाणोनिया. हा अभिप्राय लक्षात घेऊन माऊली म्हणतात, अर्जुन हा मोहफणीग्रस्त आहे. असं म्हटलं होतं. मोहरूपी सर्पाच्या विषाने ग्रस्त असा मोहफणीग्रस्त शब्दाचा अर्थ आहे. मग देखात तेथ फाल्गुनू, घेतला असे भ्रांती कवळुनू, जैसा घनपडळी भानू आच्छादिजे. ज्याप्रमाणे सूर्य हा मेघरूपी पटानं पडद्यानं झाकला जातो, त्याप्रमाणे अर्जुन हा भ्रांतीनं झाकला गेला, वेढला गेला, किंबहुना अधीन केला. तया परी तो धनुर्धर, जाहला से दुःखे जर्जर, जैसा ग्रीष्मकाळी गिरीवर वनवला का. प्रथम उन्हाळा, त्यात वनवा पेटला. माऊली म्हणतात, श्रेष्ठ डोंगरावर उन्हाळ्यात वनव्याने पेट घ्यावा, त्याप्रमाणे अर्जुन हा दुःखाग्नीने जर्जर झाला. मनोनी सहजे सुनीळ, कृपामृते सजळ, तो ओळला श्री गोपाळ महामेघ. तेथ सुदर्शनांची द्युती, तेची विद्युलता झळकती, गंभीर वाचा ते आयती गर्जनेची. गायीचं पालन करणारा श्री गोपाळ, जो सहज सुनील आहे, म्हणजे श्यामवर्ण आहे, कृपारूपी अमृतानं भरलेला आहे, तो महामेघ अर्जुन रूपी पर्वतराजावर उतरला. तिथं श्रीकृष्णाची दंतकांती ही जणू काय चमकणारी वीज आहे. गंभीरवाणी हा मेघांचा आवाज गडगडाटाचा थाट आहे, किंबहुना मेघगर्जना आहे. आता तो दार कैसा वर्षेल, तेने अर्जुना चळनिवेल, मग नवी विरुडी फुटेल उन्मेषाची. ते कथा ऐका मनाची या आरानुका, ज्ञानदेव म्हणे देखा निवृत्तीदास. श्रीकृष्ण रूपी महामेघ जो उदार आहे, तो आता कसा वर्षाव करील, ज्यामुळे अर्जुन रूपी पर्वतराज शांत होईल. मग नवी ज्ञानाची पालवी कशी फुटेल, त्याचा सर्व वृत्तांत किंबहुना कथिली गेलेली कथा मनाच्या समाधीसाठी ऐका, मनाच्या डोळ्यांनी पहा. श्री गुरु निवृत्तीचे दास माऊली असं म्हणतात, ऐसे संजय असे सांगत, म्हणे राया तो पार्थ, पुनरपी शोकाकुळित काय बोले. याप्रमाणे संजय धृतराष्ट्राला सांगत होता, राजा तो अर्जुन पुन्हा दुःखानं व्याकुळ होऊन काय म्हणाला. ऐके सखेद बोले श्रीकृष्णा ते, आता नाळवावे तुम्ही माते, मी सर्वथान झुंजे येथे भरवसेनी. ऐसे एकी हेळा बोलिला, मग मौन धरुनी ठेला,
तेथ श्रीकृष्ण विस्मयो पावला देखोनी तया ते ऐक. विमनस्क मनाने अर्जुन श्रीकृष्णाला म्हणाला, देवा, आता मला युद्धाचं साकडं घालू नका. विश्वासपूर्वक सांगतो, मी इथं युद्ध करणार नाही. असं एकदा बोलून स्तब्ध झाला. मौन धारण केलं. अर्जुनाची ती अवस्था पाहून देवाला आश्चर्य वाटलं. मग आपुला चित्ती म्हणे, येथ हे काही आदरिले येणे. अर्जुन सर्वथा काही नेने काय कीजे. मग भगवंत मनातल्या मनात म्हणाले, हे काय सुरू केलं. खरोखरच अर्जुनाला काहीही कळत नाही. नको त्या ठिकाणी नको ते करतोय. याला आता काय करावं. हा उमजे आता कवने परी, कैसे निधीर स्वीकारी. जैसा ग्रहाते पंचाक्षरी अनुमानी का. कशा पद्धतीने याला समजेल. गेलेले धैर्य पुन्हा कसा धारण करील. भगवंत याचा अंदाज बांधत होते. एखादा मांत्रिक जसा भूतप्रेतादिकांचा अंदाज बांधतो त्याप्रमाणे अंदाज बांधत होते. पंचाक्षरी मांत्रिकाला म्हणतात, ग्रह भूतप्रेताला म्हणतात. ना तरी असाध्य देखोनी व्याधी, अमृता समदिव्य औषधी. वैद्य सुची निरवधी निदानींची. तैसे विवरित असे श्री अनंत, तया दोही सैन्यात. जया परी पार्थ भ्रांती सांडी. किंवा रोग्याची आणीबाणीची अवस्था आहे असं समजल्यावर वैद्य अमृतासारख्या जीवनदान देणाऱ्या औषधीची योजना करतो. त्याप्रमाणे भगवंत दोन्ही सैन्याच्या मध्यभागी हा कोणत्या प्रकारे भ्रांतीमुक्त होईल याचा विचार करीत होते. ते कारण मने धरिले, मग सरोष बोलो आदरिले. जैसे मातेच्या कोपी ठोकले स्नेह आथी. मोह निवृत्तीचा उपाय मनात आणला आणि मग रागानं बोलण्यास प्रारंभ केला. आईच्या रागवण्यात गुप्त प्रेम असतं तसा हा राग होता. की औषधाची या कडवटपणी, जैसी अमृताची पुरवणी. ते आहाच न दिसे परिगुणी प्रकट होय. तैसी वरी वरी पाहता उदासे, आत तरी अति सुरसे. ती वाक्य ऋषिकेशे बोलो आदरिली. अथवा औषधाच्या कडूपणात अमृताचा पुरवठा असतो. वरवर पाहिलं तर अमृत दिसत नाही, परंतु गुण येण्यातून ते प्रकट होतं. त्याप्रमाणे वरवर पाहिलं असता निरस परंतु आत मात्र अत्यंत मधुर अशी वाक्य भगवंतांना बोलण्यास सुरुवात केली. मग अर्जुना ते म्हणितले, आम्ही आजी हे नवल देखिले. जे तुवा येथ आदरिले माझारींची. मग भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, आज तू जी काही मध्ये सुरुवात केलीस त्याचं आम्हाला आश्चर्य वाटलं. चिंतन. युद्धासाठी आलेला अर्जुन विचारवंतांचे सिद्धांत प्रतिपादन करू लागला हे आश्चर्य आहे. मोहानं शोकायुक्त झालेला तू, घाबरलेला तू या युद्धातून निघून जाण्यासाठी पंडिताच्या सिद्धांताचा आधार घेतोस. कोणत्या अधिकाऱ्यानं कोणता विषय हाताळावा हे प्रथम समजायला हवं. स्थळ आणि काळ याचं ज्ञान हवं हे तर प्राथमिक आहे. आपण सांगतो कोणाला याचं ज्ञान आणि भान असणं आवश्यक आहे. याला भगवंत म्हणतात, आम्ही आजी हे नवल देखिले. तू मूर्ख आहेस असं न म्हणता तू पंडित नाहीस असं म्हणतात. तू जाणता तरी म्हणविसी, परी नेनी वेते न सांडीसी. आणि शिकवू म्हणो तरी बोलसी बहुसाल नीती. तू जाणता आहेस असं नाही, तू स्वतःला जाणता म्हणून घेतोस आणि मूर्खपणाला अज्ञानाला सोडत नाहीस. काही शिकवायला जावं तर तूच नीतिमत्तेच्या अनेक गोष्टी सांगतोस. जात्यंधा लागे पिसे, मग ते सैरा धावे जैसे. तुझे शहाणपण तैसे दिसतसे. मुळात जन्मजात आंधळा, त्यात त्याला वेड लागलं. तो ज्याप्रमाणे दिशाहीन स्वैर धावतो त्याप्रमाणे तुझं शहाणपण दिसतंय. तू आपणा आपे तरी नेनसी, परी या कौरवांते शोचू पहासी. हा बहु विस्मय आम्हासी पुडत पुडती.
तू स्वतःला तर ओळखत नाहीसच, परंतु या कौरवांसाठी शोक करू पाहतोस. याचंच आम्हाला पुन्हा पुन्हा आश्चर्य वाटतं. केवळ सामान्य आश्चर्य नाही तर बहुविस्मय आम्हासी. तरी सांग पा अर्जुना, तुझ पासून स्थिती या त्रिभुवना. हे अनादी विश्वरचना ते लटके काही. अर्जुना, मला सांग, या त्रिभुवनाची स्थिती तुझ्यामुळे आहे का? विश्वाची रचना अनादी आहे असे जे म्हणतात ते सर्व खोटं आहे का? एथ समर्थ एकाथी तयापासून भूते होती. तरी हे वायांची काय बोलती जगा माझी. इथं एक सर्वशक्तिमान ईश्वर आहे, त्याच्यापासून भूत मात्र पंचमहाभूत जन्माला येतात असं श्रुतीसहित शास्त्रकार सांगतात. हे सर्व व्यर्थ आहे, चुकीचं आहे किंवा असत्य आहे का? हो का सांप्रतायसे जाहले, जे हे जन्म मृत्यू तुवा सृजिले. आणि नाश पावे नाशिले तुझे निकाई. सांप्रत म्हणजे आता. या काळात असे काही बदल झाले आहेत की जन्म आणि मृत्यूला तू उत्पन्न केलंस, किंबहुना तू जन्माला घातलंस, अथवा तू नाश केला तर यांचा नाश होईल असं काही आहे का? तू भ्रमलेपणे अहंकृती, यासी घात न धरीसी चित्ती. तरी सांगे काही हे होती चिरंतन. महामोहामुळे तू यांचा घात मनात आणला नाही तर हे चिरंजीव होणार आहेत का? तू नाशाचा विचार करणे ही अहंकृती आहे, अहंकार निर्मित कृती आहे. तुझ्यामुळे हे मोठे झाले किंवा मी यांना बर्बाद केलं ही वाक्य अहंकाराची आहेत. मागचा संदर्भ लक्षात घ्यावा. तू आपण आपे तरी नेनसी की तू एक वधिता आणि सकळ लोक हा मरता. ऐसी भ्रांती जने चित्ता एओ देसी. किंवा तू एक मारणार आहेस आणि बाकी सर्व मरणारे आहेत, अशा प्रकारची भ्रांती तुझ्या मनात येऊ देऊ नकोस. अनादी सिद्ध हे आघवे, होत जात स्वभावे. तरी तुवा का शोचावे सांगे मज. परी मूर्खपणे नेनसी, न चिंतावे ते चिंतीसी. आणि तू चिंती सांगसी आम्हा प्रती. अनादी काळापासून स्वाभाविकपणे हे जग उत्पन्न होतं आणि नष्ट होतं. याविषयी तू का शोक करावा? परंतु तुला मूर्खपणामुळे कळत नाही. ज्या विषयीचं चिंतन करू नये त्याविषयीचं चिंतन करतोस, पुन्हा आम्हालाच धर्मनीती सांगतोस. देखे विवेकी जे होती, ते दोही तेही न शोचिती. जे होय जाय हे भ्रांती म्हणूनिया. जे विचारवंत असतात ते जन्म मृत्यू या दोघांचा विचार करीत नसतात, कारण उत्पत्ती आणि नाश ही भ्रांती आहे. अर्जुना सांगे नाईक, एथ आम्ही तुम्ही देख. आणि हे भूपती अशेख आदी करुणी. नित्यता ऐसेची असुनी, ना तरी निश्चित क्षया जाऊनी. हे भ्रांती वेगळी करुणी दोन्ही नाही. भगवंत अर्जुनाला म्हणतात, अर्जुना सांगतो ते ऐक. असं पहा की आपण कौरव आणि सर्व राजे नित्य राहू अथवा नाश पाहू हे निश्चित करता येत नाही. ही भ्रांती आहे, भास आहे. ही दूर झाली की दोन्ही खऱ्या वाटत नाहीत, अर्थात भ्रांतीमुळे त्या सत्य आहेत असं वाटतं. हे उपजय आणि नाशे, ते माया वशे दिसे. हे रवी तत्वता वस्तू जे असे ते अविनाशची. हे उत्पन्न होणं आणि नष्ट होणं हे दोन्ही मायेच्या योगाने दिसतात. जे वस्तुतः वास्तविक तत्व आहे ते अविनाशी आहे. जैसे पवनये तोय हलविले आणि तरंगाकार जाहले. तरी कवनके जन्मले म्हणो येतेथ. तेची वायूचे स्फुरण ठेले आणि उदक सहज सपाट जाहले. तरी आता काय निमाले विचारी पा. ज्याप्रमाणे वाऱ्यानं पाणी हलवलं आणि ते तरंगाच्या रूपात दिसतं हे ठीक आहे, परंतु तिथं कुणी जन्माला आलं असं म्हणता येईल का?
तिथंच वारा थांबला आणि शांत झालं. ऐके शरीर तरी एक, परी वयसा भेदे अनेक, हे प्रत्यक्षची देख प्रमाण तू. ऐक, शरीर एकच आहे, परंतु वयोपरत्वे त्याला 3 अवस्था प्राप्त होतात. हे प्रत्यक्ष आहे, तूही अनुभवतोस. एथ कौमारत्व दिसे, मग तारुणी ते भ्रंशे, परी देह चीन नाशे एकासवे. इथं प्रथम कौमारत्व दिसतं, मग तारुण्यात बालपण नाहीसं होतं. बालपणासह तारुण्य जरी नाहीसं झालं तरी देह नष्ट होत नाही, अर्थात अवस्था बदलली, परंतु शरीर हे शरीरच राहिलं, संपलं नाही. तैसी चैतन्याच्या ठाई, ये शरीरांतरे होती जाती पाही, ऐसे जाणे तया नाही व्यामोह दुःख. त्याप्रमाणे चैतन्याच्या ठिकाणी अशी वेगवेगळी शरीर उत्पन्न आणि नष्ट होतात. अशा प्रकारे जो जाणतो त्याला भ्रांतीजन्य दुःख होत नाही. व्यामोह म्हणजे भ्रांती, भ्रम. जसं ज्याचं रूप नाही तसं तिथं पाहणं, याला भ्रम म्हणतात. दोरी हा सर्प नाही, परंतु मंद अंधकारात ती सर्परूपाने दिसते, यालाच भ्रम, भ्रांती असं म्हणतात. साध्या भाषेत जो संत नाही त्याला महान संत मानणं. हेथ नेनावया हेची कारण, जे इंद्रिया आधीनपण, तीही आकळीजे अंतःकरण म्हणून भ्रमे. अंतःकरण इंद्रियाच्या ताब्यात असल्यामुळे नित्यानित्याचे स्वरूप जाणता येत नाही. हेच मुख्य न जाणण्याचंही कारण आहे. संबंध अंतःकरणाला व्यापतात म्हणून भ्रांती होते. चिंतन. इंद्रिय प्रधान जगणं हे बंधनाला कारणीभूत आहे. पतन करणारी इंद्रिय आहेत हे माहीत आहे, परंतु न जाणण्यालाही कारण आहेत, हे माऊली सांगतात. भ्रमाचं कारणही इथं आहे. इंद्रियांनी दिलेले सुखदुःखादी हेच जीवन आहे असं इंद्रिय भासवतात. कसं ते पुढं सांगतात. इंद्रिये विषय सेविती, तेथ हर्ष शोक उपजती, ते अंतर आपलविती संगे येणे. प्रथम इंद्रिय विषयाचं सेवन करतात, तिथं सुखदुःख उत्पन्न होतात. ती सुखदुःख संबंध आल्यामुळे अंतःकरणाला व्यापतात. हेच भ्रमाचं मुख्य कारण आहे. जया विषयांच्या ठाई, एकनिष्ठता कही नाही, तेथ दुःख आणि काही सुखही दिसे. ज्या विषयाच्या ठिकाणी स्थिरता नाही तिथं कधी सुख तर कधी दुःख पाहायला मिळतं. देखे शब्दाची व्याप्ती, निंदा आणि स्तुती, तेथ द्वेषा द्वेष उपजती श्रवणद्वारे. शब्द अंतःकरणाला व्यापतो. निंदा आणि स्तुती हे शब्दातूनच होतात. निंदेपासून द्वेष आणि स्तुतीपासून राग उत्पन्न होतो. शब्दाची व्याप्ती या दोघातही आहे. श्रवणातून अंतःकरण व्यापलं जातं. मृदू आणि कठीण हे स्पर्शाचे दोन्ही गुण, जे वपूचे निसंगे कारण संतोष खेदा. व्यासूर आणि सुरेख हे रूपाचे स्वरूप देख, उपजवी सुख दुःख नेत्रद्वारे. मऊ आणि कठीण हे स्पर्शाचे 2 गुण आहेत. त्वगेंद्रियांच्या संबंधाने संतोष आणि दुःख याला कारणीभूत आहेत. त्याचप्रमाणे भीतीदायक आणि सुंदर हे रूप या गुणाचं स्वरूप आहे. नेत्रद्वारे सुखदुःख उत्पन्न करतात. सुगंध आणि दुर्गंध हा परिमळाचा भेद, जो घ्राण संगे विषाद दोष देता. तैसाची द्विविध रस, उपजवी प्रीती त्रास, म्हणून हा आपभ्रंश विषय संग. गंध या विषयाचा सुगंध आणि दुर्गंध असा भेद आहे, जो घ्राणेंद्रियाद्वारा खेद आणि संतोष याला कारणीभूत आहे. त्याचप्रमाणे रस या विषयाचंही आहे. आवडणारा आणि नावडणारा याच्यापासून प्रीती आणि त्रास उत्पन्न होतो, म्हणून यांचा संबंध पतनाला कारणीभूत आहे. देखे इंद्रिया आधीन होईजे, ते शीतोष्णांते पाविजे, आणि सुखदुःखी आकळीजे आपणपे. एकंदरीत पंच ज्ञानेंद्रियांचा संबंध सुखदुःखाला कारण आहे.
मनुष्य जेव्हा इंद्रियाच्या अधीन होतो तेव्हाच तो शीतोष्णादी स्थितीला प्राप्त होतो. अर्थात आपणहून ताब्यात गेल्यामुळे सुखदुःखाकडून नियंत्रित होतो. अर्थात आपणच सुखदुःखाला कारण आहोत. या विषयां वाचुनी काही आणिक सर्वथा रम्य नाही, ऐसा स्वभावची पाही इंद्रियांचा. या जगात विषयाशिवाय काही चांगलंच नाही, गोड नाही, रमणीय नाही असा इंद्रियाचा स्वभावच आहे. विषया वाचून त्यांना काही आवडतच नाही. हे विषय तरी कैसे रोहिणीचे जळ जैसे, का स्वप्नींचा आभासे भद्र जाती. तसं पाहिलं तर या विषयाचं स्वरूप कसं आहे म्हणशील तर मृगजळाप्रमाणे भासमान आहे, अथवा स्वप्नातील हत्ती आदी प्राण्यांच्या आभासाप्रमाणे आहे. देखे अनित्य ते या परी, म्हणवणे तू अव्हेरी, हा सर्वथा संगन धरी धनुर्धरा. मृगजळाप्रमाणे हे विषय अनित्य आहेत असं पहा आणि त्यांचा त्याग कर. त्यांच्या सहवासात कशाही प्रकारे राहू नकोस. हे विषय जया ते नाकळिती, तया सुख दुःखे न पवती, आणि गर्भवास संगती नाही तया. हे विषय ज्याला आकर्षित करीत नाहीत त्याला सुख दुःख दोन्ही प्राप्त होत नाहीत. याशिवाय तो गर्भवासाच्या संगतीत येत नाही. तो नित्य रूप पार्था, ओळखावा सर्वथा, जो या इंद्रियार्था नागवेची. अर्जुना, असा पुरुष हा नित्य तृप्त म्हणून ओळखला पाहिजे, जो इंद्रियाच्या विषयात अडकत नाही. आता अर्जुना काही एक सांगेन मी ऐक, जे विचार परलोक ओळखती. अर्जुना, आणखी काही एक सिद्धांत मी तुला सांगणार आहे, तो ऐक. जे वास्तव आहे, तत्व आहे, त्याला विचारवंत जाणतात. विचारपर म्हणजे परतत्वाच्या विचारात असणारे, विचाराच्याही पुढं अनुभूतीत असणारे, सार असार विचार करणारे, वैचारिक असणारे, विचारातून तत्वापर्यंत गेलेले. काही ज्ञानेश्वरीत विचारे परलोक ओळखती असा पाठभेद आहे. या उपाधी माझी गुप्त, चैतन्य असे सर्वगत, ते तत्वज्ञ सतत स्वीकारिती. या जगात सर्वत्र चैतन्य व्यापक रूपानं आहे. सामान्यासाठी ते गुप्त आहे, गूढ आहे. तत्व जाणणारे अनुभवी सतत त्याची अनुभूती घेत असतात. सतत या ऐवजी संत असा पाठभेद आहे. सतत हा योग्य आहे. तत्वज्ञ म्हणजे संत, द्विरुक्ती दोष नको. सलिली पय जैसे एक होनी मिनले असे, परी निवडुनी राजहंसे वेगळे कीजे. की अग्निमुखे किडाळ, तोडोनिया चोखाळ, निवडिती केवळ बुद्धिमंत. दुधात पाणी आणि पाण्यात दूध मिसळलं तर एक रूपानं असतं. त्यातील केवळ दूध राजहंस वेगळं करून स्वीकारतो, किंवा सोन्यात असलेला हिनकस धातू सोन्याला अग्नीत टाकून शुद्ध करतात, मग जाणकार शुद्ध सोनं स्वीकारतात. ना तरी जाणवेच्या आयनी, करिता दधी कडसनी, मग नवनीत निर्वाणी दिसे जैसे. की भूसबी एकवट, उपनितारा हे घनवट, तेथ उडे ते फळकट जाणो आले. अनुभव कौशल्यानं जरी दही घुसळलं तर अंतिम लोणी प्राप्त होतं, किंवा बीज भूसयुक्त एकत्रित असतं. उफनल्यावर बीज खाली पडतं, फळकट वाऱ्यानं उडून जातं. तैसे विचारिता निरसले, ते प्रपंच सहजे सांडवले, मग तत्वता तत्व उरले ज्ञानियांसी. त्याप्रमाणे विचारांती ज्याचं निरसन होतं त्याला प्रपंच म्हणावा. ज्ञानी त्याचा त्याग करतात, मग जे तत्व अवशेष असतं संत त्याची अनुभूती घेतात. म्हणून अनित्याच्या ठाई, तया आस्तिक्य बुद्धी नाही, निष्कर्ष दोहीही देखिला असे. तत्वानुभूती घेणारे जे ज्ञानी आहेत ते अनित्य प्रपंचाच्या ठिकाणी आस्तिक्य बुद्धी म्हणजे श्रद्धा ठेवत नाहीत, कारण नित्य अनित्य यांचा निर्णय झालेला असतो.
अनुभवलेला असतो. चिंतन: नको त्या ठिकाणी आस्तिकता असणं म्हणजेच अंधश्रद्धा होय. ज्ञानानं किंबहुना ज्ञानानुभूतीनं ती जाते, आस्तिकता राहत नाही. वस्तू आहे परंतु तिथं प्रेम नाही. सज्जन माणसं लबाड माणसाची हत्या करीत नाहीत, परंतु संबंधही ठेवत नाहीत, मानत नाहीत. त्याप्रमाणे प्रपंचाच्या ठिकाणी आस्तिकता नसते. आस्ती असणारं तत्व त्यांनी जाणलेलं अनुभवलेलं असतं. फळकटच्या माग तत्वज्ञान असतात, जे असतात ते तत्वज्ञान असतात. ही व्यतिरिक्त व्याप्ती इथं अनुष्ठित आहे. देखे सारा सार विचारिता, भ्रांती ते पाही असारता, तरी सारते स्वभावता नित्य जाणे. असं पहा की सार असार यांचा विचार केला असता भ्रांती हे असार आहे, जे सार आहे ते तत्व स्वभावता नित्य आहे असं जाण. हा लोकत्रयाकार तो जयाचा विस्तार, तेथ नाम वर्ण आकार चिन्ह नाही. त्रैलोक्याचा जो आकार म्हणजे विस्तार आहे, ज्याच्यापासून आहे त्याला नाम वर्ण आकार काही चिन्ह असं काहीच नाही. अर्थात तो निर्गुण निराकार आहे. जो सर्वदा सर्वगत जन्मक्षयातीत, तया केलिया ही घात कदा नोहे. जो सर्वकालीन सर्वव्यापी असून जन्म मृत्यू रहित आहे, त्याचा घात करण्याचा प्रयत्न जरी केला तरी घात होत नाही. आणि शरीर जात आघवे, हे नाशवंत स्वभावे, म्हणून तुवा झुंजावे पंडू कुमारा. शरीर जात म्हणजे प्राणीमात्रांची शरीर स्वभावता नष्ट होणारी आहेत. याकरिता तू युद्ध कर. तू धरुणी देहाभिमान ते, तू धरुणी देहभिमाना ते, दिठी सुनी शरीराते, मी मारिता हे मरते म्हणत आहासी. तरी अर्जुना तू हे नेनसी, जरी तत्वता विचारीसी, तरी वधिता तू नवसी ते वध्य नवती. तू शरीराचा अभिमान धरून इतरांच्या शरीराकडेच फक्त दृष्टी ठेवून मी मारणार आहे आणि हे मरणारे आहेत असे जे म्हणतोस ते चुकीचं आहे. तुला अजून आत्म्यासंबंधी कळत नाही. वास्तविक जर विचार केला तर तू यांना मारणारा नाहीस व हे सर्व तुझ्याकडून मरणारे नाहीत. जैसे स्वप्ना माझी देखिजे, ते स्वप्नींची साच आपजे, मगची उनिया पाहिजे तव काही नाही. तैसी हे जान माया, तू भ्रमत आहासी वाया, शस्त्रे हनितलिया छाया, जैसी अंगीन रूपे. ज्याप्रमाणे स्वप्नात स्वप्न चालू असता सर्व सत्य वाटतं, जाग झाल्यावर पाहिलं तर ते काहीच नसतं, त्याप्रमाणे माया आहे असं जाण. तू विनाकारण भ्रमात आहेस. सावलीला शस्त्राने जर मारलं तर अंगावर घाव होत नाहीत. का पूर्ण कुंभ उलंडला, तेथ बिंबाकार दिसे भ्रंशला, परी भानू नाही नासला तयासवे. अथवा पूर्ण भरलेला घडा जर पालथा केला तर त्यातील सूर्यबिंब हे नष्ट होईल, हे सत्य आहे. परंतु खरा सूर्य नष्ट होणार नाही, हे लक्षात ठेव. ना तरी मठी आकाश जैसे, मठाकृती अवतरले असे, तो भंगलिया आपैसे स्वरूपची. तैसे शरीराच्या लोपी, सर्वथा नाश नाही स्वरूपी, म्हणून तू हे नारोपी भ्रांती बापा. ज्याप्रमाणे आकाश हे माठामध्ये माठाच्याच आकारास आले आहे, माठाचा नाश झाल्यानंतर आकाश आपल्या मूळ स्वरूपात राहते, त्याप्रमाणे शरीराचा नाश झाल्यानंतर मूळ आत्म्याच्या स्वरूपाचा नाश होत नाही. म्हणून तू आत्मस्वरूपाच्या ठिकाणी भ्रांतीचा आरोप करू नकोस. जैसे जीर्ण वस्त्र सांडीजे, मग नूतन वेढीजे, तैसे देहांतरा ते स्वीकारीजे चैतन्यनाथे. ज्याप्रमाणे जीर्ण वस्त्र टाकावं आणि दुसरं धारण करावं, त्याप्रमाणे हा आत्मा एक शरीर सोडून दुसरं शरीर ग्रहण करतो. हा अनादि नित्य सिद्ध, निरुपाधी विशुद्ध, म्हणून शास्त्रादिकी छेद न घडे यया.
हा अनादि नित्य सिद्ध निरुपाधी विशुद्ध म्हणून शस्त्रादिकी छेद न घडे यया. हा आत्मा अनादि असून शाश्वत स्वरूपाचा आहे, उपाधिरहित असून विशुद्ध आहे, म्हणून याचा शस्त्रादिकांकडून घात होत नाही. हा प्रळयोदके नाप्लवे हा अग्निदाहन संभवे एथ महाशोषण प्रभवे मारुताचा. या प्रलयाच्या पाण्यानं बुडविला जात नाही, अग्नी याला जाळू शकत नाही. वाऱ्याचं जे शुष्क करण्याचं सामर्थ्य आहे ते इथं चालत नाही, याचा त्याचा आत्म्यावर प्रभाव पडत नाही. अर्जुना हा नित्य अचळ हा शाश्वत सर्वत्र सदोदित परिपूर्ण हा. अर्जुना हा नित्य स्थिर शाश्वत असून सर्वत्र सदा हा परिपूर्ण आहे, व्यापक आहे, सदैव आहे, कायम वर्तमान आहे. हा तर्काची ये दिठी गोचरनो हे किरीटी ध्यान याची ये भेटी उत्कंठा वाहे. हा सदा दुर्लभ मना आपनो हे साधना निस्सीम हा अर्जुना पुरुषोत्तम. अर्जुना हा तर्काच्या दृष्टीला विषय होणारा नाही, ध्यान याला भेटण्यासाठी उत्सुक असते, हा मनाला नेहमी दुर्लभ आहे, साधनेनं प्राप्त होणारा नाही. अर्जुना हा देह काळातीत असणारा उत्तम असा पुरुष आहे. हा गुणत्रयारहित अनादि अविकृत व्यक्तीसी अतीत सर्वरूप. अर्जुना ऐसा हा जाणावा सकळात्मक देखावा मग सहजे शोक आघवा हरेल तुझा. आत्मा हा सत्व रजतम या 3 गुणांनी रहित आहे, अनादि व अविकारी आहे, स्थूल सूक्ष्मादी आकाराच्या पलीकडचा असून सर्वरूप आहे. अर्जुना हा असा आहे असं जाणावं, सर्वात्मक आहे असं पाहावं. या पद्धतीने पाहिल्यावर तुझा संपूर्ण